नमस्कार, राशीज किचनमध्ये मी राही तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते। आजची रेसिपी आहे भाजक्या शेवयांची गूळ घालून केलेली खीर। माझ्या दीदीची ही तिसरी रेसिपी। इन्स्टंट खिचडी आणि मँगो शिरानंतर मी आज रोस्टेड शेवयांची गूळ घालून केलेली खीर दाखवणार आहे। ही खीर गूळ घालून केलेली असल्यामुळे अत्यंत पौष्टिक आहे, त्यामुळे लहान मुलांना देखील तुम्ही ती देऊ शकता। गुळामुळे ह्या खिरीला एक नॅचरल रंग पण येतो, अगदी केशरासारखा रंग ह्या खिरीला त्यामुळे येतो। त्यामुळे ही खीर तुम्ही नक्की करून पहा। चला तर ह्या खिरीसाठी लागणारे साहित्य बघूया। भाजक्या शेवयांची गूळ घालून केलेली खीर। त्यासाठी लागणारे साहित्य: एक मोठी वाटी भाजक्या शेवया म्हणजेच रोस्टेड शेवया, 3 ग्लास दूध, हे 6 वाटी खिरीचं प्रमाण आहे। 1 मोठी वाटी गूळ, 2 मोठे चमचे साजूक तूप, ड्रायफ्रुट्स मध्ये 8-10 काजू आणि 15 बेदाणे, चवीपुरतं मीठ आणि पाणी। हाय फ्लेमवर एका पॅन मध्ये 2 मोठे चमचे तूप घालायचे आहे। तूप गरम झालं की गॅसचा फ्लेम लो करा आणि त्यात काजू घाला। काजू तुपात गोल्डन ब्राउन रंगाचे होईपर्यंत चांगले रोस्ट करून घ्यायचे आहेत। एक मिनिटात काजूला ब्राउन रंग आला की त्यात बेदाणे घालायचे आहेत। मनुका तुपात परतत असताना लगेचच त्याचा आकार काहीसा मोठा होईल। मनुकाचा आकार मोठा झाल्यावर त्यात भाजक्या शेवया म्हणजेच रोस्टेड शेवया घालायच्या आहेत आणि त्या चांगले परतून घ्यायच्या आहेत। इथे शेवया जास्त वेळ भाजण्याची गरज नाही, कारण ह्या आधीच भाजून घेतलेल्या असतात। एकदा तुपात परतून घेतल्यावर शेवयांमध्ये पाणी घालायचं आहे। पुन्हा एकदा जरा ढवळून घेऊन गॅसचा फ्लेम मीडियम करा। आता यामध्ये किसलेलं गूळ घालायचं आहे। पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊन शेवया आणि गूळ शिजू द्यायचं आहे। गूळ वितळल्यावर यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे। साधारण पाव छोटा चमचा मीठ घातलेला आहे। शेवया मऊ होई तोपर्यंत शिजू द्यायचं आहे। भाजक्या शेवया खूप बारीक असतात व त्यामुळे त्या शिजायला फार वेळ लागत नाही। 2 मिनिटांनी आपण यात दूध घालणार आहोत।
खीर एकदा ढवळून घेऊन मीडियम फ्लेमवर पुन्हा एकदा शिजवायची आहे। खीर अशा पद्धतीने उकळून शिजू द्यायची आहे। तुम्हाला खीर खूप पातळ नको असेल तर तुम्ही थोडंसं दूध आटवून घेऊ शकता। म्हणजे दूध आधी आटवण्याची गरज नाही, जेव्हा आपण खीरीत दूध घालतो ते थोडं जास्त वेळ शिजू द्यावं। मी इथे काहीशी जाडसरच खीर करणार आहे। दुधाबरोबर शेवया पण चांगल्या शिजून येणार आहेत। त्यामुळे आधी मी फार वेळ शेवया शिजवल्या नाहीत। मीडियम फ्लेमवर 5 ते 7 मिनिटांनंतर खीर अशा पद्धतीने आटून जाडसर होईल। खीर व्यवस्थित ढवळून घ्या आणि गॅसचा फ्लेम ऑफ करा। गरम गरम खीर पिण्यासाठी तयार आहे। ही हेल्दी आणि टेस्टी खीर तुम्ही गरम गरम पुरी सोबत देखील सर्व करू शकता। चपाती सोबत सुद्धा ही खीर छान लागते। ही खीर गुळाची असल्यामुळे घरातल्या लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी हेल्दी आहे, तसेच सगळ्यांना आवडणारी देखील आहे। ही रेसिपी नक्की करून पहा आणि राशीज किचनला त्वरित सबस्क्राइब करा।